जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचं नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते। मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे मराठीमध्ये एडिटिंगचे ऑल मटेरियल्स अपलोड केले जातात आणि टेक्नॉलॉजी संबंधित पूर्ण व्हिडिओज अपलोड केले जातात। त्याच पद्धतीने प्रीमियम ॲप्लिकेशनचे तिथे लिंक्स आणि डायरेक्ट ॲप्लिकेशन अपलोड केले जातात, त्यामुळे नक्की आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। आजचा मित्रांनो व्हिडिओ हा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि ट्रेंडिंग आहे। जे मी आज शिकवणार आहे तुम्ही ते पूर्ण व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा। त्यानंतर त्यासाठी तुम्हाला एक अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन लागणार आहे। तुम्ही डेमोमध्ये पाहिलंच असेल की कशा पद्धतीने टेक्स्ट जे इफेक्ट बदलतात ते कशा पद्धतीने बदलायचे किंवा ते कसं सर्क्युलेशनमध्ये टेक्स्ट बदलतात हे करायचं आहे। चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला मित्रांनो। त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ह्या ॲप्लिकेशनची गरज आहे। त्याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे। अशा पद्धतीने मी घेतलेली आहे, प्रीमियम आहे। याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि टेलिग्राम चॅनलवरतीही देईन। त्यानंतर असं तुम्हाला इंटरफेस दिसेल। इंटरफेस दिसल्यानंतर हे प्लस आयकन आहे त्याच्यावर टच करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट कशा पद्धतीने निवडायचं आहे ते ठेवायचं आहे। रेझोल्युशन 720 p ठेवायचं आहे। FPS 30 FPS मध्ये फ्रेम रेट ठेवली तरी चालेल आणि इथे तुम्हाला व्हाईट, ब्लॅक आणि लाईट ग्रे आणि ट्रान्सपरंट यात ठेवायचं आहे। मी तुम्हाला कोणत्याही पद्धतीने ठेवू शकता। मी इथं ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे, कारण यानंतर एडिटिंगसाठी आपल्याला तो यूज करता येतो, त्यामुळे ट्रान्सपरंट ठेवलेला आहे। आणि रेशो आहे तो 4.5 ठेवलेला आहे। त्यानंतर तुम्हाला क्रिएट प्रोजेक्ट हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला टच करायचा आहे। टच केल्यानंतर तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसेल, त्याच्यावर टच करायचा आहे। टच केल्यानंतर टेक्स्ट हा आयकॉन दिसेल। आयकॉन दिसल्यानंतर इथं तुम्हाला कोणतंही टेक्स्ट ॲड करायचं आहे। फॉर एक्झाम्पलसाठी मी इथं गणपती बाप्पा मोरया हे टेक्स्ट ॲड करतो इथं अशा पद्धतीने। त्यानंतर या ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं लँग्वेज दिसतील। लँग्वेज दिसल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, ऑल फॉन्ट्स इथं फॉन्ट दिसतात, या मी ॲड केलेल्या फॉन्ट्स आहेत। तुम्हाला ऑल फॉन्ट्समध्ये जाऊन इथं सिलेक्ट करू शकता पूर्णपणे। तुमच्या फाईल मेमरीमधले सुद्धा इथं ॲड करू शकता। इम्पोर्ट फॉन्ट म्हणून इथं ऑप्शन भेटतो, इथून तुम्ही ऑल फॉन्ट्स ॲड करू शकता अशा पद्धतीने। त्यानंतर अशा पद्धतीने ॲड करू शकता। मी इथं 5 ते 6 ॲड केलेले आहेत फॉन्ट। त्यानंतर बॅक जायचं आहे। बॅक गेल्यानंतर बॅक गेल्यानंतर याच्यावर टच केल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे ऑप्शन भेटतात। जे ऑप्शन आहेत इफेक्टचे, इफेक्टमध्ये जायचं आहे तुम्हाला। इथं लास्टला इफेक्ट म्हणून भेटतो, तिथं गेल्यानंतर त्यानंतर एडिट टेक्स्टमध्ये जरी गेला तर इथं तुम्हाला सांगायचं राहिलं की इथं जी साईज आहे ती तुम्ही इथं वाढवू शकता अशा पद्धतीने। त्यानंतर इथं कलर आहे, हा कलर इथं ॲड करायचा आहे आणि इथं ओके दाबायचं आहे। ओके दाबल्यानंतर आणि ओके दाबायचं, नंतर लास्टला इफेक्टमध्ये जायचं आहे। तर ॲड इफेक्ट येईल। ॲड इफेक्ट आल्यानंतर ड्रॉइंग प्रोसेस हे 3 नंबरला मी ॲड करून ठेवलेले आहेत। इथं खूप पद्धतीनं इथं इफेक्ट आहेत, ब्लर वगैरे आहेत, डिस्टॉल, वॉर्प, 3D खूप पद्धतीने आहे। इथून तुम्ही घेऊ शकता, कोणते इफेक्ट हे करू शकता। त्यानंतर ड्रॉइंग प्रोसेसमध्ये जायचं आहे। आता याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी सांगतो। पहिल्यांदा अशा पद्धतीने ज्यावेळेस टेक्स्ट येईल त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टला पोझिशनला आहे, हा पण स्टार्टला आहे। त्यानंतर याची साईज अशा पद्धतीने वाढवायची आहे। इथं टच करायचं आणि हा प्रेस करून स्लाईड करायचा आहे अशा पद्धतीने। 5 सेकंद मी ठेवतो आहे, 5 ते 6 सेकंद। त्यानंतर जे एंड आहे तो पूर्ण 0पर्यंत आणायचा आहे मित्रांनो। त्याआधी तुम्हाला एक सेटिंग करायचं आहे। तर सेटिंग एक अशा पद्धतीने करायचं आहे की 0 केलं, दोन्ही स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन 0-0 केल्यानंतर तुम्हाला इथं जो प्लस आयकन दिसतोय तो 0-0 रेशोवर तुम्हाला प्लस आयकॉन द्यायचा आहे। आणि त्यानंतर हा आपला रेशो आहे तो 5 ते 6 सेकंद आहे ना, त्याच्या मागल्या बाजूला तुम्ही 1 ते 10 सेकंद बॅक ठेवू शकता। त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही एंड पोझिशन 100पर्यंत न्यायची आहे। त्यानंतर तुमचं काम झालेलं आहे। 100 पोझिशन वरती नेल्यानंतर तुम्हाला बाकी काही करायचं नाही। नंतर हा प्ले आयकॉन दाबायचा आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला टेक्स्ट कशा पद्धतीने वर्क होतं। अशा पद्धतीने तुम्ही करू शकता। सिम्पल ट्रिक आहे, याच्या कमेंट येत होत्या त्यामुळे मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे। नक्कीच तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा। थँक्यू सो मच।